आपले नेते आदरणीय राजूभाऊ राऊत यांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित बंधू, खरं तर आजचा दिवस आपल्याला खूप आनंदाचा दिवस आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण आमदार होऊन सुद्धा आमदार असताना जेवढी कामं झाली तेवढी आमदार नसताना आपल्या अडचण झाली आपली कामं. अशा परिस्थितीमध्ये आपण अपक्ष आमदार असताना सुद्धा राजूभाऊंना अनेक ह्या महाविकास आघाडीमधून आपल्याला तशा प्रलोभन आपल्याला येत होते, परंतु राजूभाऊंना या गोष्टी माहीत होत्या. कुठल्याही परिस्थितीत ही अभद्र महाआघाडी टिकणार नाही. आणि आज त्यांची ही कल्पना, त्यांचा ही अंदाज 100% खरा झाला. आणि देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी हे या ठिकाणी त्यांच्या चित्रेने, त्यांच्या बुद्धीनं या ठिकाणी आज आपल्याला आपल्या मनासारखं सरकार या ठिकाणी स्थापन होतं. त्याचे आमदार माननीय राजूभाऊ राऊत त्यांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मागील 8-10 दिवसापासून आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रात चाललेली हे राजकीय खेळी सर्वजण पाहिलेली आहे. मला एक आपल्या आमदारकीचे अभ्यासू आहेत ते या निमित्ताने सांगण्याचं योग आलेला आहे. 1 वर्षापूर्वी राजूभाऊंनी सांगितलेलं होतं की हे सरकार काय टिकणार नाही आणि शिवसेनेतला एक मोठा गट फुटून भाजप बरोबर युती करणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुद्धा राजूभाऊंना बऱ्याचशा मंत्रिपदाच्या सुद्धा ऑफर्स आलेल्या होत्या, परंतु एवढ्या मंत्रिपदाच्या ऑफरसुद्धा त्यावेळेस त्यांनी एक पुढचं भविष्य जाणून घेऊन त्यांनी त्यावेळेस ते स्वीकारलेलं नव्हतं, कारण त्यांनाही आजचा दिवस माहीत होता. आणि बार्शी नगरपालिकेत डिसेंबर 2016 ते डिसेंबर 2021 पर्यंतच्या या 5 वर्षाच्या कालावधीत माननीय देवेंद्रजी फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि राजूभाऊ राऊत हे माजी आमदार होते, परंतु केवळ त्यांच्या वैयक्तिक संबंधामुळं बार्शी नगर परिषदेला, आपल्या शहराला राजूभाऊंनी शेकडो कोटी रुपयाचा निधी त्यावेळेस उपलब्ध करून दिला. परंतु हे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आपल्या शहराच्या विकासासाठी सुद्धा निधी येण्याचं प्रमाण अत्यल्प असं करण्यात आलेलं होतं. आता हे भाजपचं सरकार पुन्हा सत्तेवर येणार आहे आणि आपल्या आमदार साहेबांचे आणि होणाऱ्या भावी मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांचे संबंध आपल्या पूर्ण बार्शी तालुक्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहीत आहे. या संबंधाचा फायदा घेऊन आपल्या बार्शी तालुक्यासाठी, बार्शी शहरासाठी नक्कीच एक विकासाचा नवीन पर्व आपले राजूभाऊ राऊत यांनी पुन्हा एकदा सुरू करणारे एक नवीन मोठी ताकद नवीन सरकारच्या माध्यमातून आपल्या आमदारांना मिळणार आहे. या ठिकाणी हम तुम्हारे साथ हैं, राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश बार्शी तालुका व शहर शाखेच्या वतीनं काल जो दिवस आपल्या बार्शी तालुक्यासाठी अतिशय म्हणजे दिवाळीपूर्वीच दिवाळी साजरी करण्यासारखा झाला. काल एक ऐतिहासिक विजय आपला झाला असं म्हणण्यात काय हरकत नाही, कारण 2019मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती मिळून लढली होती आणि विधानसभेची सत्ता भाजप शिवसेनेची आली असताना सुद्धा आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, पवार साहेबांच्या नादी लागून चांगली युती तोडली आणि महाविकास आघाडीची रिक्षा त्यांनी 3 चाकाची बनवली, पण त्यांचं इंजन कालच बंद पडलं आणि पुन्हा एकदा आपल्या राज्याला एक चांगलं नेतृत्व मिळतंय आणि केंद्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये सुद्धा आहे आणि आता बार्शीमध्ये सुद्धा सगळ्या सत्ता आपल्या ताब्यामध्ये आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर 1999 पासून आपण बार्शी तालुक्यामध्ये संघर्ष करतोय. अनेक अडीअडचणीतून आपण या बार्शी तालुक्यातल्या सत्या तुमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरती आपण ताब्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि राजूभाऊचं एक स्वप्न होतं. काल ज्यावेळेस हे सरकार
100% पडणार होता असं राजभवनी मुंबईमध्ये मुलाखत दिली आणि मला सकाळी फोन आला की आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना सूचना करा की कुठलाही मेसेज मंत्रिपदाचा वगैरे कोणी व्हॉट्सअपला, फेसबुकला किंवा डिजिटल बोर्ड लावू नका. आपल्याला मंत्रिपदापेक्षाही या बार्शी तालुक्याचा विकास करणं महत्त्वाचं आहे. कारण राजभवनची एक प्रामाणिक इच्छा आहे की अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला बार्शी उपसा सिंचन योजना ही कुठल्याही परिस्थितीत पूर्ण झालीच पाहिजे आणि ती होणार. आता यात दीड मात्र शंका नाही. त्याचप्रमाणे अजून एक दुसरं स्वप्न आहे की या बार्शी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये अनेक बेरोजगार आपले तरुण इथं आहेत, जे अनेक आपल्या बार्शी शहरामध्ये 2-3 हजार रिक्षाच्या माध्यमातून व्यवसाय करतात, पानटपऱ्याच्या माध्यमातून. त्या तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे ही भावना त्यांची प्रामुख्याने आहे. आणि त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, भारतीय जनता पार्टीचा. बार्शी तालुक्याच्या बाजूला ताळसोंदी रोड या ठिकाणी MIDC साठी शेकडो एकर जमीन तिथं संपादित केलेली आहे. रोडची आणि लाईटची तिथं व्यवस्था झालेली आहे, परंतु आपलं वरती सरकार नसल्यामुळं त्या ठिकाणी कुठलीही हालचाल त्या MIDCच्या बाबतीत झाली नाही. परंतु राजभाऊची पहिली मागणी आहे की खऱ्या अर्थानं येणाऱ्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये निश्चितपणानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उद्या होणारे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून MIDC निश्चितपणे पूर्ण करून या बार्शी तालुक्यातील 2 ते 3 हजार तरुणाच्या हाताला काम देण्याचं पहिलं काम त्या ठिकाणी करणार आहेत. त्यानंतर आपली जी बार्शी उपसा सिंचन योजना आहे त्या सिंचन योजनेच्या माध्यमातून अनेक आपण मागच्या 2 वर्षापासून आपला बार्शी शहरातला तलाव असेल सुभाषनगरचा किंवा नागबाच्या वाडीचा तलाव असेल, खांडवीचे तलाव आहेत, त्यानंतर सिंद्रीच्या तिथून आपल्या इथं पाणी येतं आहे. प्रामुख्याने ती योजना आपल्या बार्शी शहराला जामगावच्या तिथून वळसा घालून कशी ती सिना नदीमध्ये ते पाणी सोडण्याचं ते नियोजन आहे. पहिलं प्रामुख्याने ते काम करायचं आहे आपल्याला. असं त्यांनी मला कालही सांगितलं की आपल्याला मागच्या 2 महिन्यापूर्वी जलसंधारणच्या माध्यमातून अनेक साठवण तलाव, त्याचप्रमाणे बार्शीतील आपली सिना तांदळाची नदी असेल, अनेक नागझरा नदी असेल, अशा नदीवरती आपण बंधारे मंजूर करून घेतलेले आहेत आणि त्याचे टेंडर सुद्धा झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या बार्शीमध्ये जे जे विकास कामं आपली प्रलंबित राहिलेले आहेत. आता तुम्ही बघितलं असेल गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या बार्शी नगरपालिकेचे आदरणीय नगराध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी रमेश अण्णा असतील, आसिफभाई असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आपले 29 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले होते आणि आसिफभाई नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते. आज आसिफभाई सगळ्यात भाग्यवान असे नगराध्यक्ष त्या ठिकाणी त्यांची इतिहासात नोंद झालेली आहे. कारण ज्यावेळेस फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना आपल्या बार्शीमध्ये सर्वात मोठं कुठलं काम झालं असं तर बार्शीमध्ये एक सुसज्ज असं स्टेडियम त्या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्यातल्या युवा क्रीडा खेळाडूसाठी त्या ठिकाणी आपल्या तुम्ही जर पाहिलं असेल तर आपल्या बार्शी तालुक्यातून अनेक युवा खेळाडू तरुणी, आपली वर्षाताईंची मुलगी आपली प्रार्थना ठोंबरे तिचं रिओ ऑलिम्पिकमध्ये तिनं ब्राझील या ठिकाणी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. असे अनेक होतकरू खेळाडू असताना आपल्या बार्शी तालुक्याला मैदान उपलब्ध होत नव्हतं. पण फडणवीस साहेबांच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून आपण त्या ठिकाणी 9 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचं स्टेडियम बांधलं. त्यानंतर मग अशी अण्णांनी सांगितलं की आपल्या बार्शी शहराची लोकसंख्या रेकॉर्डवर 1.25 लाख आहे, परंतु आपल्या बार्शी शहराच्या जे आसपासचे तालुके आहेत माढा, भूम, परांडा या ठिकाणचे नोकरदाराने आपल्या बार्शीतला बराचसा ग्रामीण भागातला शेतकरी वर्ग बार्शी या ठिकाणी वास्तव्यात होतो आणि खऱ्या अर्थानं बार्शी तालुक्यांची वास्तविक लोकसंख्या 2.5 लाख आहे. आणि आपली जी 97 साली जी पाईपलाईन मंजूर झाली होती ती पाईपलाईन एकदम जुनी झालेली आहे आणि ती वेळोवेळी सारखी लिकेज होती आणि ती योजनाला म्हणजे पूर्ण आपलं पुढचं प्लॅनिंग, पुढचं 50 वर्षाचं प्लॅनिंग बार्शी शहराचं म्हणजे एक विकास आराखडा तर तयार करून पुढचे 50 वर्ष बार्शी शहराला पाणी कमी पडणार नाही ही महत्वाकांक्षा डोक्यामध्ये ठेवून 285 कोटीची समांतर पाईपलाईनची योजना आपली शासन दरबारी प्रलंबित आहे. पहिले प्रथम आपण ती सुद्धा योजना मंजूर करून खऱ्या अर्थानं या बार्शी तालुक्याचा पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटवणार आहे. तुम्ही पाहिलं असेल तर आपण बघितलं की मध्यंतरी 2 वर्षापूर्वी अण्णा इथं साक्षीदार आहेत आप्पा की बार्शी शहरातल्या सर्व विहिरीचं पाणी एकत्र करून आपण या बार्शी शहराची ताण भागवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर आपल्या चांदणी सुद्धा आता
मागच्या 2-3 वर्षामध्ये सुदैवानं पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये चांगलं आहे आणि त्यामुळे आपली पाणी टंचाई आपल्या तालुक्याला जाणवत नाही. यावर्षी सुद्धा चांगला पाऊस होईल आणि ते पावसाचं पाणी अडवण्यासाठी राजभाऊ निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नियोजन करतील. आणि मी आज या ठिकाणी सर्व आपल्या तालुक्यातील पदाधिकारी असतील, प्रमुख कार्यकर्ते, नगरसेवक, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपली नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये मागच्या वर्षी 29 नगरसेवक आलते, यावर्षी 42 पैकी 42 नगरसेवक सुद्धा निवडून आणण्याशिवाय आपल्याला भारतीय जनता पार्टीचा खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं गेल्या 2.5 वर्षामध्ये प्रचंड असं नुकसान या आघाडी सरकारनं माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक घोटाळ्याचे आरोप, अनेक घोटाळे फडणवीस साहेबांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये उघडे पडले. त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 मंत्री सुद्धा सध्या जेलमध्ये हे सुद्धा विसरता कामा नये. आणि खरं तर सांगताना इथं अभिमान वाटतो की 5 वर्ष फडणवीस साहेब राज्याचे गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. साधा एक सुद्धा आरोप फडणवीस साहेबांवरती गेल्या 5 वर्षामध्ये कुणी करायचं भारत केलं आणि झालेलं नाही. असे खरं सक्षम मुख्यमंत्री आपल्या राज्याला गेल्या 5 वर्षामध्ये लाभलेत. आणि शेवटी भगवंतालाच काळजी आहे, विठ्ठलाची पूजा ही फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार होती. आणि आषाढी एकादशी सुद्धा आपली 2 वर्ष कोरोनामुळे तिथं यात्रा नव्हती आणि यावर्षी सुद्धा फडणवीस साहेबांच्या हस्तेच विठ्ठलाची पूजा 10 तारखेला होणार आहे. आणि महाराष्ट्राचं राज्य हे सुजलम सुफलम प्रगती महाराष्ट्राची झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे अजून एक राजभाऊची एक मागणी होती की बार्शी तुळजापूर रस्ता ही जो म्हणजे आपलं तीर्थक्षेत्र आपल्या जवळचं तुळजापूर रस्ता तो सुद्धा म्हणजे 250 कोटीचा प्रस्ताव त्या ठिकाणी शासनाकडे राजभाऊनी देण्याचं तिथं नियोजन केलेलं आहे. आणि जसा बार्शी सोलापूर रस्ता आपला झाला 3 पदरी अतिशय सुंदर, आता 1 तासात आपण बार्शीवरून सोलापूर त्याच धर्तीवरती आपला बार्शी तुळजापूर सुद्धा रस्ता आपण केल्याशिवाय राहणार नाही. आणि मध्यंतरी आपले गडकरी साहेबांनी एक घोषणा केली होती लातूरमध्ये की आपला जो टेंभुर्णी येडशी लातूर रस्ता पहिल्यांदा 3 पदरी मंजूर केला होता, परंतु त्या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी राजभाऊ असतील, ओमराजे निंबाळकर साहेब असतील यांनी गडकरी साहेबांना पटवून दिलं की या रस्त्यावरनं साहेब ट्रॅफिक जादा आहे. आता रस्ता खराब असल्यामुळं सोलापूर तुळजापूर या मार्गे सगळी ट्रॅफिक जाते, याचा विचार करून भविष्यात हा रस्ता तुम्ही 4 पदरी करावा. आणि गडकरी साहेबांनी सुद्धा तो रस्ता 4 पदरी करण्याचं तिथं मंजूर केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या आता पहिलं कसं व्हायचं की आपण आमदार झालं की सरकारवरी नसायचं, पण सुदैवानं आता नशिबानं आपल्या या 2.5 वर्षाच्या काळामध्ये सरकारही आपलं आहे, आपण आमदारही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने या बार्शी तालुक्याचा संपूर्ण जे कामं राहिलेले असतील, अजून कुणाला सुचवायचे असतील तर त्यांनी सुचवावी. आणि येणाऱ्या 2.5 वर्षा काळामध्ये हा बार्शी तालुका सुजलम सुफलम सगळे रस्ते चकाचक केल्याशिवाय आपण स्वस्त बसणार नाही. व या ठिकाणी सर्व पदाधिकारी, पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभारी मानतो. या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र असेल तर ग्रामीण भागातील शेतकरी असतील, मजूर असतील, या सर्वांचे प्रश्न या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करण्याच्या दृष्टिकोनातून या सरकारने कुठलंही काम केलं नाही, परंतु परस्परावर आरोप प्रत्यारोप करून या महाराष्ट्राला कुठंतरी मागं न्यायचं काम केलेलं आहे. परंतु खरोखर आज एक चांगली घटना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडली आणि राजेंद्र राऊत यांनी जे आपलं योगदान दिलेलं आहे की आज खरोखर हा दिवस आलेला आहे की या नेत्यासाठी सुद्धा आपण कुठंतरी आग्रह केलेला पाहिजे. कारण इतक्या वर्षाचा संघर्ष, कुठल्या परिस्थितीमधून हा नेता आपला पुढे आला, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आज दिवस रात्र झटणारा हा आपला नेता आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे की अशा ज्यावेळेस चर्चा चालू होती त्यावेळेस भाऊंना आम्ही सर्व बोललो की आता भाऊ एक संधी चांगली आली आहे, लोकांच्या मध्ये चर्चा आहे, जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. त्यावेळेस भाऊ म्हटले की आपण अशी इच्छा व्यक्त करायची नाही, कारण कसं आहे आपले जे प्रश्न आहेत या तालुक्याचे, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत, माझा तालुका हा कसा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे आणि अशा ज्या महत्त्वाकांक्षी मोठ्या योजना आहेत
ह्या आधी करून घेणं गरजेचं आहे. परंतु हे तर प्रश्न होतील, परंतु आज परिस्थिती अशी आहे की ह्या सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एकमेव नाव जर कोण असेल तर ते फक्त राजाभाऊ राऊत. तिथे भाजपसाठी काय केलं नसेल. आज माढा लोकसभेचं मतदान त्या ठिकाणचं इलेक्शन असेल, कुठल्याही मध्ये त्या पाठीमागं खंबीर उभं राहून या सर्वांना एकत्रित करून ताकद देण्याचं काम या नेत्यानं केलेलं आहे. म्हणून आपल्या बार्शीकरांचा हा हक्क आहे. आपण कुठं आज परिस्थिती अशी आहे की रडल्याशिवाय आई शोधूच पाजत नाही. मग आपण आपली इच्छा व्यक्त केलीच पाहिजे आणि आपण राजाभाऊ राऊत हे सगळ्या क्रायटेरिया असतात. आज कुठलंही घ्या उदाहरण तुम्ही, सगळ्या समीकरणामध्ये एक नाव पुढे येतं आणि मग ही वेळ आहे. मला सर्व पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं निश्चितपणानं सांगायचं आहे की आज खरोखर आपल्या तालुक्याचं जर भविष्य उज्ज्वल करायचं तर या गोष्टीचं आपण सर्वांनी, मला वाटतं एक वेळेस फडणवीस साहेबांना मनवणं सोपं आहे, पण आपल्या भाऊंना यासाठी तयार करणं हे फार अवघड आहे. ते काम आपण सर्वांनी केलं पाहिजे आणि निश्चितपणानं या येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये राजभाऊंना स्थान हे प्रथम प्राधान्य मिळालंच पाहिजे. यासाठी बार्शीकरांनी सर्वांनीच आपण आपल्या इच्छा व्यक्त केल्या पाहिजेत, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे.